दुसरा हे जे आहे ते मुलाला मुलीसारखा व्हायचं आहे, दिसायचं. बरोबर. आता हे म्हणजे बेसिकली इट रिक्वायर्स लॉट ऑफ अ सायकॅट्रिक काउन्सिलिंग, सायकोलॉजिकल काउन्सिलिंग, देन एक क्लिनिकल एक्झाम, म्हणजे क्लिनिकली बघावं लागेल मला की काय आहेत. म्हणजे कधी कधी लोक असं गंमत मध्येच म्हणतात, बरोबर, पण दे आर नॉट सिरियस अबाउट इट. तो सबमिटिंग हर्ट फॉर अ सर्जरी विल बी before counseling is very important. Very good. म्हणजे almost both the things are possible. You will have to assess the cases. मला वाटतं डॉक्टर आपला एक फुल नंतर प्रश्न आलेला आहे. हॅलो. या Doctor, my name is Alfonso. या See, my daughter used to go for swimming past 2-3 years. या Now her hair has become very frizzy, dull and dry. या She is 16 years old. Could you Yeah. tell me something what can be done? Yeah, I'll tell this thing that now because of the swimming pool and that water is contaminated. Doctor, I can't hear. Swimming pool water is little bit contaminated, lot of chlorine and so many other things are there, bleaching agents and all that thing, Yeah. right? So, and at the same time, what first precaution I'll tell you, she should wear a cap while swimming. Correct. That is will prevent from the bleaching agents and all that. Correct. Secondly, now at the age of 15, we have to do certain biochemical tests and certain tests to find out what is the cause of this hair fall. It may be nutritionally, she may be weak. It may be something environmentally and all those things. We have to assess. And at that age, if we can start some, like that she may have a dandruff problem. Correct. She may have some seborrheic keratitis. So we have to find out the cause of that particular thing. And if we treat her, I think she will be quite okay. करेक्ट. आणि इव्हन मध्ये मी एखादं कंपोनंट त्याला एलर्जिक कंपोनंट पण होऊ शकते. बेसिकली क्लोरीनची एलर्जी आता स्विमिंग पूलमध्ये खूप कॉमन आहे. बरोबर. आणि तिकडे जरा जास्त म्हणजे कंपोजिशन मध्ये जरा पर्सेंटेज जास्त असतं, कारण सो दॅट दे वॉन्ट टू मेक इट मोस्ट. मला वाटतं डॉक्टर एक तुम्ही अनेक गोष्ट सांगितली की आता सध्या विथ म्हणजे आपण असं बघितलं की बरेच वेळा जे लोक म्हणजे बर्न्स किंवा ज्यांना भाजतं किंवा जळतं त्याच्या अंगावर असं व्रण राहतात. मे बी ॲक्सिडेंटल, कधी कधी बायका किचनमध्ये काम करतात किंवा कुठेतरी फॅक्टरीत काहीतरी असं स्प्लॅश होतो असं. तर असे जे व्रण असतात किंवा असे जे स्कार्स असतात, व्हॉट टाईप ऑफ सर्जरीज आर अंडरटेकन आणि त्यांना म्हणजे व्हॉट इज अ म्हणजे त्यांचा मेकॅनिझम ऑफ म्हणजे तुमचं जे हे ऑपरेटिव्ह प्रोसिजर आहे तो किती दिवसांचा असतो किंवा कसा त्याला प्रदीर्घ कालावधी लागतो? नाही, बेसिकली बर्न्समध्ये काही किंवा पहिल्यांदा फर्स्ट डिग्री सेकंड डिग्री बर्न जे झाला आहे, फर्स्ट डिग्री तो हील चांगला होतात आणि त्याच्यामध्ये काय व्रण राहतात. सेकंड डिग्रीमध्ये काय कधी आता एवढं स्किन ग्राफ्टिंग नाही केली ते म्हणजे ते सांगतो. बरोबर. सेकंड डिग्री किंवा डीप बर्न झाला तर त्याच्यावर इमिजिएटली ॲट द टाइम ऑफ बर्न्स स्किन ग्राफ्टिंग केली तर हे सारे व्रण होत नाही. बरोबर. पण लोक काय करतात, ते ट्रीटमेंट नाही घेतात किंवा स्किन ग्राफ्टिंग नाही करतात, कारण भीती वाटते की इकडची स्किन काढायची आणि तिकडे लावायची, म्हणजे इकडे पण व्रण आणि इकडे पण व्रण. बरोबर. पण इफ यू टेक अ स्किन ग्राफ्ट अँड यू अप्लाय ओव्हर द बर्न्स, स्पेशली इन केसेस ऑफ डीप बर्न्स, व्रणाची जे क्वांटिटी आणि जे क्वालिटेटिव्ह आहे दॅट इज व्हेरी मच इम्प्रूव्ह. कॉन्ट्रॅक्चर्स होत नाही. बरोबर. बेसिकली बर्न्स मध्ये हील होऊन जातात, पण कॉन्ट्रॅक्चर म्हणजे हे इथे बर्न झाला आणि तुम्ही काहीच नाही केलं तर हे असं आपण झालं. बरोबर. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला जेव्हा रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी करतात तेव्हा त्याला कापतात, पुन्हा ते डिफेक्ट तयार करतात आणि त्याच्यावर स्किन ग्राफ्टिंग लावतात. सो बेसिकली हे आहेत. आता कॉन्ट्रॅक्चर असला लहान मुलामध्ये तुम्ही बघितलं असेल ते असं हात असं पकडून जातात, then it requires an opening, then it requires a skin grafting, and then it requires a splintage. म्हणजे आता मी उघडला, हे बोट असं होतं, मी उघडला पूर्ण आणि त्याच्यावर स्किन ग्राफ्ट लावला. बरोबर. आता हे स्किन ग्राफ्ट लावल्यानंतर याला असंच पोझिशन मध्ये काही दिवस ठेवावं लागतं. मग त्याच्यानंतर फिजिओथेरपी, व्यायाम, तर मग हे बोट परत नॉर्मल करू शकतात. तो याला थोडासा वेळ लागतात पण बरं होऊ शकतं. रिझल्ट्स आर प्रॉमिसिंग. म्हणजे अतिशय म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे की आज म्हणजे पूर्वीचा एक काळ होता की अशा जखमा किंवा असे व्रण किंवा अशा पद्धतीचे जसे मग आपण म्हणाला की क्लेफ्ट पॅलेट सारखे लोक स्वतःला दुर्दैवी समजायचे की त्यांना वाटतं की हे आपल्या आयुष्यात आलं आणि आता त्याला काही पर्याय नाही का मला आयुष्यभर हे असंच प्रेझेंटेशन घेऊन लोकांसमोर सादर व्हावं लागलं. सो दे ट्रायज टू अवॉइड, म्हणजे कुठे सामाजिक कार्यात न जाणं किंवा कुठल्याही फंक्शनमध्ये पार्टिसिपेट न होणं, कारण लोक विचारतात किंवा असं नाही विचारलं तरी सुद्धा बघतात, तर त्यांना एम्बॅरेसिंग वाटत होतं, म्हणजे त्यांना एक थोडंसं अवघडल्यासारखं होतं. ते आता होणार नाही, कारण अशा पद्धतीच्या शस्त्रक्रिया ज्या तुमच्याकडे किंवा गोव्यासारख्या म्हणजे छोट्याशा राज्यात सुद्धा आज उपलब्ध आहेत आणि त्याचा फायदा जो आहे तो तसं बघितलं तर व्यापक आहे की ह्या सर्व लोकांना एक आपण चांगल्या तऱ्हेचं एक क्वालिटी लाईफ देऊ शकतो. बरोबर. सो मला सांगा डॉक्टर, ह्याच्या पलीकडे जे आता तुम्ही आपण बोललो की हे जे स्कार्स असतात बर्न्सचे वगैरे सौंदर्यासाठी, कारण काही लोकांचा डिमांड असतो. डिमांड म्हणजे कसं, काही लोकांना आपल्याला काही ना जे एका माणसाची लक्झरी दुसऱ्या माणसाची नेसेसिटी असू शकते. समजा एखादी तरुण बाई किंवा लेडी
जी ऍक्टिंग करते किंवा जिला टीव्हीवरच्या कुठल्या तरी कार्यक्रमात भाग घ्यायचा आहे किंवा जी सातत्याने न्यूज प्रेझेंटेशन किंवा अशा तऱ्हेच्या व्यक्तिमत्वांना त्यांना थोडं सुद्धा जरी शारीरिक हे झालं तर ते कॅनॉट म्हणजे दे फील एम्बॅरेस आणि त्यामुळे त्यांची जॉब सुद्धा जायची भीती असते. कारण शेवटी त्यांना सुद्धा म्हणजे ह्या चॅनलवाल्यांना प्रेझेंटेबल फेस प्रेझेंट करायचं असतं कारण दे आर ऑल्सो अर्निंग आउट ऑफ दॅट. तर अशा लोकांसाठी म्हणजे व्हॉट टाईप ऑफ फीचर्स आर युजली म्हणजे तुम्ही कुठल्या पद्धतीच्या शस्त्रक्रिया करता किंवा कुठल्या पद्धतीच्या शस्त्रक्रिया सर्वसामान्यपणे आपल्या सेंटरमध्ये केल्या जातात? आता हे तुम्हाला एक पिक्चर दाखवतो. डॉक्टर एकच मिनिट मला म्हणता आता एक प्रश्न आला तो घेऊया. हॅलो हॅलो या शेखर नाही बोलतो बिचलसून. हां शेखर बाब विचारा. हे म्हाका पांयाक एक धवो दाग कसो आसा तेका कितें उपाय तेका तिकली कशी अशी येता दवत तशी पण पांयांक डाग म्हणजे नक्की खंय आसा? पांयांक दोपरा सकयल दोपरा सकल पांढऱ्या रंगाची पांढऱ्या रंगाची आणि तो किती वर्षापासून? आता खूप वर्ष मातसो आता तो वाडटा कसो दिसता तसो. फिक्स आहेत की नाही आता वाढतंय म्हणा वाढतायत की फिक्स आहेत? वाढतंय. आता हे बेसिकली विटिलिगोचा प्रकार होऊ शकतो म्हणजे क्लिनिकली बघितल्यानंतरच मी सांगू शकतो पण हे विटिलिगोचा प्रकार होऊ शकते आणि विटिलिगोमध्ये व्हाईट स्पॉट म्हणजे इट्स अ सोशल स्टिग्मा. बरोबर त्याच्यामध्ये मिलॅनिन पिगमेंट नाही राहतात त्याच्यामध्ये ते कलर व्हाईट होतात. बरोबर पण त्याला कोड म्हणून आपण त्याचा माणसाचा खूप बेसिकली इज मेंटली डिप्रेस्ड अँड हॅरेस्ड. सो आता विटिलिगोमध्ये पहिल्यांदा तो मेडिकल ट्रीटमेंट इज द बेस्ट ट्रीटमेंट. त्याच्यामध्ये खूप औषधी आहेत आणि त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळतात आणि एकदा खूप चांगला रिझल्ट मिळाला आणि ते स्टॅटिक झाला म्हणजे त्याची वाढ होत नसेल आणि नवीन लिजन येत नसेल तर मग त्याला आम्ही काढून टाकतो आणि त्याच्यावर व्हेरी सुपरफिशियल लेअर ऑफ स्किन ग्राफ्ट टाकतात आणि त्याचा कलर आणि बाजूचे स्किन का कलर मॅच होऊन जातात आणि बऱ्याचपैकी चांगले रिझल्ट आहेत त्याचे. पण दोन गोष्टी मेडिकल ट्रीटमेंट कम्प्लीट झाला असेल आणि नवीन व्हाईट स्पॉट येत नसेल आणि तो स्टॅटिक झाला असेल तर विटिलिगो सर्जरीचा स्किन ग्राफ्टिंग खूप चांगलं रिझल्ट आहे. मला वाटतं दुसरं अनेक गोष्ट महत्त्वाची म्हणजे ह्या अशा रुग्णासाठी म्हणजे स्पेशली त्यांचं लोकेशन कुठे ते सुद्धा इम्पॉर्टंट म्हणजे वेदर आर दे अफेक्ट. जसं या माणसाने म्हटलं की गुडघ्याखाली आहे सो यू कॅन अवॉइड. देयर आर सर्टन पीपल व्हिच यू फील ऑन द फेस ऑन द लिप्स ऑन द आयलेट्स ऑन द हँड्स. बरोबर तो डेफिनेटली. आणि सेकंड दुसरं म्हणजे त्यांचं प्रोफेशन काय किंवा हाव दे आर असोसिएटेड. कधी कधी जसं काही लोकांना टीव्हीवर स्क्रीनवर नाटकात सिनेमात काम करायचं असं अशा लोकांना छोटा पॅच सुद्धा इज अ बिग थिंग फॉर देम बिकॉज फॉर देम इट इज अ ब्रेड अँड बटर. मी तुम्हाला सांगतोय एक भटजी होते नाशिकमध्ये ओंकारेश्वर ते माझ्याकडे आले त्यांचे व्रण इकडे होते मिडियल मेलरस जिकडे आपण जुते घालतो ते का पण जेव्हा लोक त्यांचे पाया पडायचे तेव्हा तो व्रण दिसायचा. बरोबर. तर ते आले त्यांनी सर्जरी केली रिझल्ट चांगला झाला आणि मग तो इट्स अ प्रोफेशन ॲज यू सेड प्रोफेशन अँड हाऊ इट्स इम्पॉर्टंट. आता मला सांगा डॉक्टर बऱ्याचशा वेळा एक आपण म्हणजे मे बी अवर लाईफस्टाईल म्हणा किंवा वॉट एव्हर इट इज मी असं म्हणत नाही लोकांचं अवेअरनेस टुवर्ड्स मेंटेनिंग अ गुड फिगर किंवा झिरो फिगर म्हणजे स्पेशली अमॉंग द फिमेल्स असतं पण तसं जर बघितलं की एक गुड प्रपोर्शन आहे एक गुड अमाऊंट ऑफ नंबर इज थोडंसं बेडोल होत चाललंय. अशा लोकांसाठी तुम्ही काय ऑफर करता? फर्स्ट ऑफ ऑल चेंज लाईफस्टाईल. आता मी स्वतःची केली आहे माझी पण पॉईंट्स होती माझं पण सगळं. यू हॅव टू कट डाऊन युअर शुगर यू हॅव टू कट डाऊन युअर ऑइल इम्प्रूव्ह डू लॉट ऑफ एक्सरसाइज करेक्ट राईट अँड देन वी आर देअर इफ इट इज नॉट होप लाईक मी तुम्हाला आता हे स्लाईडमध्ये दाखवतो बेसिकली की लायपोसक्शन हे जे प्रकार आहेत. आता हे बेसिकली जे पिक्चर दाखवत आहेत मी तुम्हाला याच्यामध्ये एक ते ही इज अ फिटनेस ट्रेनर सगळे बाजू एकदम व्यवस्थित होती पण पॉईंट्स होती. And he said, if I do a dieting, probably I'll become look weak. And if a trainer is weak, it doesn't create a good impression. Correct. So त्याचा मी लायपोसक्शन केला आणि तुम्ही रिझल्ट बघू शकता 10 दिवसानंतर. आणि लायपोसक्शनचे नंतर रिझल्ट आम्ही म्हणतात फर्स्ट मंथ 30%, सेकंड मंथ 60 आणि थर्ड मंथ नंतर कम्प्लीट 90%. सो वी कॅन लोकलाइज दॅट फॅट कुठे आहेत ते फॅट किंवा पॉइंट्समध्ये आहेत की हिप्समध्ये आहेत किंवा बटक्समध्ये आहेत कुठे आहेत त्याला लोकलाइज करतात आणि ते लायपोसक्शन करणारे काढून त्याच्यावर कॉम्प्रेशन गार्मेंट देऊन वी कॅन गेट व्हेरी गुड रिझल्ट्स. ही तुम्ही बघू शकता त्या मेशनला. करेक्ट ॲब्सोल्युटली अतिशय सुंदर. मला सांगा डॉक्टर आता लायपोसक्शन याची थोडीशी आम्हाला माहिती द्या. सो व्हॉट इज लायपोसक्शन ते कधी केलं जातं व्हॉट आर द इंडिकेशन सो दॅट पीपल म्हणजे ते सांगतो ना की बऱ्याचशा लोकांना फायदा होऊ शकतो. बरोबर करेक्ट. लायपोसक्शन मीन्स बेसिकली वी रिमूव्ह चरबीचा जे गोला झालेला आहे. आता मोस्ट ऑफ टाइम इंडियन में वी हॅव गॉट लॉट ऑफ दिस थिंग गेट अक्युम्युलेटेड ओव्हर द ॲब्डॉमेन. बरोबर. फिमेल्समध्ये बटक्स पार्ट आणि हिप्स पार्ट ते खूप हेवी होऊन जातात. बरोबर. आता जे सांगितलं मी डाएट कंट्रोल एक्सरसाइज आणि त्याच्यानंतर लायपोसक्शन म्हणजे बेसिकली इफ यू कन्सिडर इट देन इन दॅट वी मार्क दॅट एरिया
जिथून आम्हाला फॅट काढायचा आहे, मग एक छोटासा 2 मिलीमीटरचा होल करतात आणि त्याच्याने आम्ही काहीतरी इंजेक्शन आणि केमिकल्स टाकतात, तर त्याच्याने जे फॅट आहेत ते डिझॉल्व्ह होऊन जातात. आणि मग एक कॅन्युला टाकतात, मेटल कॅन्युला, व्हेरी स्मॉल कॅन्युला 2 मिलीमीटरचा, आणि त्याच्याला एक पाईप अटॅच करून एक निगेटिव्ह सक्शन कॅम्प पंपला जोडतात. आणि जेव्हा आम्ही हे मुवमेंट करतात ते जे डिझॉल्व्ड फॅट आहेत दॅट कम्स इन टू द बॉडी. सो वी कॅन रिमूव्ह अप टिल 10% ऑफ द बॉडी वेट, ते आपण काढू शकतात सेफ्टी लिमिटमध्ये. मोठी प्रोसिजर नाही आहेत आणि त्याच्यानंतर पेशंट दुसऱ्या दिवशी घरी जाऊ शकतात. आणि थोडीशी ब्रुझिंग म्हणजे बेसिकली थोडासा ब्लड येतात हळूहळू, जसं ह्या पेशंटमध्ये पण दिसत आहेत, आणि हळूहळू 7-8 दिवसामध्ये ते सगळं काय ॲडजस्ट. आणि त्याच्यानंतर आम्ही एक प्रेशर गारमेंट देतात. ते प्रेशर गारमेंट तुम्ही 2-3 महिने घाला, तो म्हणजे फायनल शेप होऊन जातात. आणि त्याच्यानंतर तुम्ही डाएट, एक्सरसाइज आणि हे मेंटेन करा, तो फिगर मेंटेन राहू शकतो. बरोबर. म्हणजे डॉक्टर, म्हणजे आय एम फ्रॉम बिचोली, म्हणजे ते दिस लँड इज नोन, म्हणजे जिथे मी राहतो तिकडे बरेचसे मूर्तिकार आहेत, ते मातीच्या मूर्ती करतात. आणि मी त्यांना बघायचो, म्हणजे मूर्तिकारी मग ते काय ते त्यांचे थापटे असं, मग त्यांना ते थपटायचे, मग त्यांना शेप द्यायचा, आकार द्यायचा असं. म्हणजे आता हे शास्त्र किंवा ही कला फक्त मूर्तिकारापुरतीच मर्यादित न राहता ती तुमच्या हातापर्यंत आली असं म्हटलं तर अतिशयोक्ती होऊ नये. सर, म्हणजे सर नाव यू कॅन शेप अप. आणि दुसरं म्हणजे त्याचं सेफ्टी प्रोफाईल कसं आहे डॉक्टर? कारण एक मनात एक भीती असते की आपण हे केल्यानंतर आणि काहीतरी तिसरंच काहीतरी प्रश्न. बरोबर. म्हणजे बेसिकली ते म्हणतात डॉक्टर आता मी ठीक आहे, सर्जरीचा विचार केला, पण मी बेडअप तो नाही होणार, अजून वाईट तो नाही होणार. बरोबर. आणि त्यांची भीती एकदम व्यवस्थित आहे. पण त्यामुळेच ते डॉक्टरचा क्रेडेन्शियल बघा, डॉक्टरांचे रिझल्ट बघा की बाबा यांनी जे ऑपरेशन केलेले आहेत. तुम्ही विचारा डॉक्टरांना की डॉक्टर तुम्ही हे ऑपरेशन केलेलं आहे, बरोबर, लोकांचे रिझल्ट दाखवा. ऑपरेशन पूर्वी कसं होते, ऑपरेशन नंतर ते कसं आहे. बरोबर. आणि वेन यू सी दॅट देर आर 10 or 15 पेशंट्स बिफोर अँड आफ्टर, देन यू गेट कन्व्हिन्स की हो बाबा. आणि त्याच्यानंतर पूर्ण जसं मी सांगितलं प्रोग्राम सुरू व्हायला, काउन्सिलिंग मस्ट पाहिजे एकदम. इट शुड बी गुड, यू शुड नो ईच अँड एव्हरीथिंग. करेक्ट. अँड देन यू कॅन गो हेड विथ द सर्जरी. मला सांगा डॉक्टर, आता हे तुम्ही सांगितलं ना की यू कॅन एक मनात एक भीती असते की कधी कधी की आपल्याला आणि काहीतरी दुसरं काही प्रॉब्लेम वगैरे होणार नाही. हाऊ यू टेक केअर ऑफ दिस फिअर? नाही, असं सांगितलं की मी पेशंटला पूर्ण प्रोसिजर सांगतो, काय काय होणार 10 दिवसामध्ये, इमिजिएटली ऑपरेशन नंतर, 3 दिवसानंतर, 5 दिवसानंतर, 7 दिवसानंतर, अँड व्हॉट यू शुड एक्सपेक्ट. बरोबर. सो इट बिकम्स व्हेरी एक्सप्लेनेटरी अँड रिटर्न सगळं काय राहतात. आणि दे सी दॅट इवन मी पिक्चर्स दाखवतो की पहिल्या दिवशी असा पेशंट होता, तिसऱ्या दिवशी, 7व्या दिवशी, 10व्या दिवशी, आणि फायनल रिझल्ट हे असं. So they also know what. My point is that whether this procedure is safeness and it doesn't give rise to any other problems subsequently. कॉस्मेटिक सर्जरी म्हणजे आम्ही सिक्युरिटी जे बघतात, तो पहिले पेशंटची फिटनेस बघतात, तो पूर्ण बायोकेमिकल टेस्ट फिजिशियनला दाखवतात, एनेस्थेटिस्टला दाखवतात, आणि ते म्हणतात सर्जरीसाठी सेफ आहे, तेव्हाच आम्ही सर्जरी करतो. इट इज अ व्हेरी सेफ अँड प्रूव्हन. बरोबर. मला सांग डॉक्टर, आपण बरेच वेळ वर्तमानपत्र जर ओपन केलं, उघडलं, तर आपल्याला बऱ्याच वेळा अशा ॲड्स दिसतात, म्हणजे एक छोट्या छोट्या जाहिराती दिसतात, स्पेशली फॉर द वुमन. कारण कधी आता आपले व्ह्युअर्स खूप आहेत, सगळ्यांना काहींच्या मनात हा प्रश्न असेल, पण काही जणांना विचारायचं म्हणजे कसं असं थोडंसं एम्बॅरेसिंग असेल. सो ऑन देअर बिहाफ आय एम आस्किंग यू की काही ठिकाणी सर काही स्त्रियांचं किंवा यंग गर्ल्स त्यांचं म्हणजे वक्षस्थळ किंवा ब्रेस्ट असं की लहान साईजचं असतं, आणि तिकडे ॲड असते की आमच्याकडे अमुक औषध आहे, ते 30 दिवसात तुमचं वक्षस्थळ आम्ही म्हणजे विल गिव्ह अ गुड शेप. हे काहींचं मोठं असतं, ते काही ठिकाणी अगेन हो नाही. पण अशा वेळीसाठी व्हॉट म्हणजे व्हॉट आय एम सेइंग दॅट युअर्स इज अ सायंटिफिकली अप्रूव्ड ब्रांच. त्यामुळे तुमचे जे रिझल्ट आहेत ते डेफिनेटली इट इज म्हणजे टाइम टेस्टेड आहेत, स्टडीड आहेत. सो हाऊ यू विल ॲडवाइस दिस टाईप ऑफ पीपल हू वॉन्ट टू बाबा ह्या लोकांना ह्या पद्धतीचं काहीतरी मार्गदर्शन किंवा काहीतरी सर्जरी किंवा हे आपण करून त्यांना ते ऑफर करू शकतो. सो ॲज फार एज इन्क्रीजिंग साईज ॲज वेल एज डिक्रीजिंग द साईज. डॉक्टर दयानंद, आय जस्ट टेल यू द पिक्चर ऑफ वन ऑफ द पेशंट्स टू whom we have done a breast augmentation, and I think that will be self-explanatory to understand. Now this is the picture. She was having a little bit okay breast, but she said that doctor, I find that they are small. Correct. And now we have got implants, which are silicone implants. Right? So we have put that silicone implant of different sizes, and we usually ask the patient ki bhai what you are looking for. Barabar. How much size? Then we ask the bra size, cup size, what you are looking for. Then we have got certain representative implants